नमस्कार मित्रांनो, मी संदेश. नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. जिल्हा आणि सत्र न्यायालय भरती 2023 अंतर्गत लिपिक संवर्गाची जी भरती प्रक्रिया आहे, कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्क या पदासाठीची जी भरती प्रक्रिया, कौशल्य चाचणी जी आहे, टायपिंग टेस्टसाठीची प्रत्येक जिल्हा जे वेळापत्रक आहे, ते जारी करण्यात आलेलं आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अर्ज केलेला आहात, त्या जिल्ह्याचं जे वेळापत्रक आहे, ते चेक करू शकता. तर यानुसार पाहू शकता, या अगोदरची जी प्रोसेस आहे, यामध्ये जिल्हा आणि सत्र न्यायालय भरती, डिस्ट्रिक्ट आणि सेशन कोर्ट भरती प्रक्रियेत कनिष्ठ लिपिक पदभरतीसाठीची जी भरती प्रक्रिया आहे, 2023 साठीची ज्युनियर क्लर्क या पदासाठी या अगोदर अधिसूचना प्रत्येक जिल्हानिहाय जारी करण्यात आलेली होती. यानुसार पाहू शकता, भरती प्रक्रिया 2023 अंतर्गत कनिष्ठ लिपिक पदासाठी नांदेड जिल्ह्यात म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आहे, तर प्रत्येक जिल्ह्यानुसार डिटेल देण्यात आलेले आहेत. यानुसार पाहू शकता, प्रत्येक जिल्ह्यानिहाय उमेदवारी सादर केलेल्या जे आहे मराठी टंकलेखन चाचणीस पात्र ठरलेल्या म्हणजे ही जी यादी आहे प्रत्येक जिल्हानिहाय जारी करण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अर्ज केलेले आहात त्या जिल्ह्यासाठीची जी अधिकृत वेबसाईट आहे त्यावर सुद्धा डिटेल चेक करू शकता. यामध्ये डिटेल देण्यात आलेली आहे. जी यादी आहे, जी पात्र उमेदवारांची यादी आहे ती जारी करण्यात आलेली आहे. आता यामध्ये पाहू शकता, नांदेड जिल्ह्यासाठी 449 उमेदवारांना कळवण्यात येते की त्यांच्या लॉग इन आय डीवर आदरणीय उच्च न्यायालयामार्फत उपलब्ध असलेला उमेदवारी अर्ज आणि चाळणी परीक्षेच्या वेळी वापरलेले मूळ प्रवेशपत्र, ओरिजिनल ॲडमिट कार्ड आणि त्यांच्या स्वयंसत्यापित प्रती, फोटोकॉपी तसेच वैध मान्यताप्राप्त मूळ ओळखपत्र, आय डी प्रूफ, प्रबंधक, जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड यांना वगळून 16 ऑक्टोबर 2024 ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीत सुट्टीचे दिवस वगळून कार्यालयीन वेळेत सादर करायचं आहे. महत्त्वाची माहिती अशी की पाहू शकता, प्रत्येक जिल्हानिहाय ही भरती प्रक्रिया सध्या सुरू असून याच पद्धतीने तुमचे जे महत्त्वाचे जे आय डी प्रूफ, त्याचबरोबर फोटोकॉपी जी आहे ॲडमिट कार्डची आणि तुमचा उमेदवारी अर्ज, तर तुमच्या त्या जिल्हा आणि सत्र न्यायालयाचं कार्यालय आहे प्रत्येक जिल्हानिहाय, इथे नांदेड आहे. तुम्ही समजा रायगडमधून आहात, तर रायगडचं जे कार्यालय आहे, ते म्हणजे जिल्हा आणि सत्र न्यायालयाचं कार्यालय, इथे तुम्हाला 16 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2024 या कालावधीमध्ये ज्या जिल्ह्यामधून तुम्ही अर्ज केलेला आहात, त्या जिल्ह्यासाठी तुम्हाला हजर म्हणजे सबमिट करायचे आहेत, वेळेत सादर करायचे आहेत. या प्रयोजनार्थ जिल्हा न्यायालय नांदेडच्या परिसरातील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नांदेड या इमारतीच्या तळमजल्यावर जागा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. हीच प्रोसेस प्रत्येक जी आहे जिल्हानिहाय करण्यात आलेली आहे. चंद्रपूर आहे, परभणी आहे किंवा इतर जिल्हे आहेत. तर यानुसार जे आहे पात्र उमेदवारांना त्यांचे जी महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत 25 ऑक्टोबर 2024 पर्यंत त्यांचा ॲडमिट कार्ड आहे, हॉल तिकीट, त्याचबरोबर परीक्षेच्या वेळी वापरलेले मूळ प्रवेशपत्र आणि चाळणी परीक्षेच्या वेळी उमेदवारीचा जो ॲप्लिकेशन फॉर्मॅट आहे, ॲप्लिकेशन अर्ज तो सबमिट करायचा आहे. यानंतर उमेदवाराच्या माहितीसाठी पाहू शकता, की सदर प्रक्रियेच्या अनुषंगाने परीक्षेच्या वेळापत्रकात चौकशीसाठी जे आहे दूरध्वनी क्रमांक जो आहे प्रत्येक जिल्हानिहाय जारी करण्यात आलेला आहे. हा जो नंबर आहे हा नांदेडसाठीचा आहे. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अर्ज करताय त्या जिल्ह्यामध्ये जे आहे अधिकृत वेबसाईटवर डिटेलमध्ये चेक करू शकता. यामध्ये उमेदवारांसाठी हेल्पलाईन नंबर जारी करून देण्यात आलेला आहे. उमेदवार केवळ चाचणी परीक्षेच्या वेळापत्रकाबाबतची चौकशी या क्रमांकावर सुट्टीचे दिवस वगळता कार्यालयीन वेळेत करू शकतात. यानुसार हे जिल्हा आणि सत्र न्यायालय नांदेडसाठी झालं. याच पद्धतीने तुम्ही प्रत्येक जिल्हा आणि सत्र न्यायालयाची जी आहे डिटेल्स अधिकृत वेबसाईटद्वारे चेक करू शकता. यानुसार जे आहे प्रत्येक जिल्हा आणि सत्र न्यायालयाची वेबसाईट आहे, यावर रिक्रुटमेंट डिटेल्समध्ये ते डिटेल्सची आहे माहिती देण्यात आलेली आहे, चेक करू शकता. त्याचबरोबर पाहू शकता वेळापत्रक जे आहे जारी करण्यात आलेलं आहे. पाहू शकता नांदेड जिल्ह्यासाठीचं डिस्ट्रिक्ट आणि सेशन कोर्ट नांदेडसाठीचं आहे. यानुसार रिक्रुटमेंट प्रोसेस फॉर द पोस्ट ऑफ ज्युनियर क्लर्क. आता रिक्रुटमेंट कॅलेंडर जे आहे हे जारी करण्यात आलेलं आहे. 449 कॅन्डिडेटसाठीचं हे नांदेड जिल्ह्यासाठीचं फक्त आहे. प्रत्येक जिल्हानिहाय जे वेळापत्रक आहे कौशल्य चाचणीसाठीचं, टायपिंग स्किल टेस्टसाठीचं, ज्युनियर क्लर्क, कनिष्ठ लिपिक पदासाठीचं जारी करण्यात आलेलं आहे. त्या जिल्हानिहाय ते चेक केलं जाऊ शकतं. यामध्ये पाहू शकता 16 ऑक्टोबर 2024 ते 25 ऑक्टोबर 2024 या वेळेमध्ये पात्र उमेदवारांचे जे आहे एलिजिबल कॅन्डिडेट्स शाल टेंडर प्रिंट आउट्स ऑफ द ॲप्लिकेशन फॉर्म
अँड ओरिजिनल ॲडमिट कार्ड म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म आणि त्यांचं ओरिजिनल ॲडमिट कार्ड त्यांचे जे फोटोकॉपीज आहेत त्या सबमिट करायच्या आहेत, त्या जिल्ह्यानिहाय सबमिट करायच्या आहेत. यानंतर 6 नोव्हेंबर 2024 रोजी पाहू शकता मराठी टायपिंग टेस्ट घेतली जाणार आहे. पुढे 8 नोव्हेंबर 2024 रोजी मराठी टायपिंग टेस्टचा निकाल जो आहे तो जाहीर केला जाईल. यानंतर 9 नोव्हेंबर 2024 रोजी इंग्लिशची टायपिंग टेस्ट असेल. 13 नोव्हेंबर 2024 रोजी इंग्लिश टायपिंग टेस्टचा निकाल जाहीर केला जाईल. यानंतर पाहू शकता 15 नोव्हेंबर 2024 रोजी ते 21 नोव्हेंबर 2024 रोजी इंटरव्ह्यू म्हणजेच मुलाखत जी आहे ती घेतली जाईल. जे निकालचे आहे पात्र उमेदवारांची यानुसार यादी जाहीर करून त्यांची इंटरव्ह्यूची प्रोसेस आहे ती केली जाईल. तर अशा पद्धतीने ही झाली नांदेड जिल्ह्यासाठीची प्रोसेस. यामध्ये पाहू शकता इथे जो प्रत्येक जिल्हानिहाय प्रक्रियेसंदर्भात जी माहिती जारी करण्यात आलेली आहे जवळजवळ सेम पद्धतीने आहे. पाहू शकता परभणी जिल्ह्यासाठीची जी लिपिक ज्युनियर लिपिक म्हणजे कनिष्ठ लिपिक ज्युनियर क्लर्क या पदासाठीची जी प्रोसेस आहे रिक्रुटमेंट कॅलेंडर आहे पाहू शकता टायपिंग टेस्टसाठीचं 16 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2024 रोजी परभणी डिस्ट्रिक्ट आणि सेशन कोर्ट जिल्हा आणि सत्र न्यायालय इथे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे आहेत ॲडमिट कार्ड त्याचबरोबर ॲप्लिकेशन फॉर्म हे तुम्हाला सबमिट करायचे आहेत फोटोकॉपीज. यानंतर 26 ऑक्टोबर 2024 रोजी मराठी टायपिंग टेस्ट होईल. 7 नोव्हेंबर 2024 रोजी मराठी टायपिंग टेस्टचा निकाल जाहीर केला जाईल. यानंतर 9 नोव्हेंबर 2024 रोजी इंग्लिश टायपिंग टेस्ट घेतली जाईल आणि 13 नोव्हेंबर 2024 रोजी इंग्लिश टायपिंग टेस्टचा रिझल्ट जाहीर केला जाईल. यानंतर पाहू शकता 14 नोव्हेंबर 2024 ते 21 नोव्हेंबर 2024 रोजी इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत घेतली जाईल. तर या सगळ्या प्रोसेसमध्ये पाहू शकता तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अर्ज केलेला आहात त्या जिल्ह्याचं जे वेळापत्रक आहे टायपिंग टेस्टचं ते वेगवेगळं असू शकतं. यामुळे तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अर्ज केलेला आहात तिथून तुमची जी टायपिंग टेस्टचं पात्र उमेदवारांचं वेळापत्रक चेक करणं आवश्यक आहे. तर यानुसार डिटेलमध्ये चेक करणं आवश्यक आहे. यानंतर पाहू शकता पुढचं जे वेळापत्रक आहे डिस्ट्रिक्ट कोर्ट आहे चंद्रपूर जिल्हा आणि सत्र न्यायालयाचं वेळापत्रक आहे. यामध्ये रिक्रुटमेंट कॅलेंडर फॉर द पोस्ट ऑफ ज्युनियर क्लर्क यामध्ये पाहू शकता 16 ऑक्टोबर 2024 ते 25 ऑक्टोबर 2024 पर्यंत पात्र जे उमेदवार आहेत कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे प्रिंटआउट आहेत म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म आहे त्यांचा ॲडमिट कार्ड आहे ते घेतले जातील. यानंतर पाहू शकता पुढची जी प्रोसेस आहे मराठी टायपिंग टेस्टची आहे यासाठी चंद्रपूर जिल्ह्यासाठीची आहे. 4 नोव्हेंबर 2024 रोजी मराठी टायपिंग टेस्ट घेतली जाईल. यानंतर 7 नोव्हेंबर 2024 रोजी मराठी टायपिंग टेस्टचा निकाल जो आहे तो जाहीर केला जाईल. पुढे 9 नोव्हेंबर 2024 रोजी इंग्लिश टायपिंग टेस्टचा जो निकाल आहे इंग्लिश टायपिंग टेस्ट घेतली जाईल 9 नोव्हेंबर 2024 रोजी चंद्रपूर जिल्ह्यासाठी. पुढे 12 नोव्हेंबर 2024 रोजी जी इंग्लिश टायपिंग टेस्ट आहे याचा निकाल जाहीर केला जाईल. यानंतर 15 नोव्हेंबर 2024 रोजी इंटरव्ह्यू आहे मुलाखत घेतली जाईल. तर अशा पद्धतीने हे जे आहे चंद्रपूर जिल्ह्यासाठीचं जे आहे वेळापत्रक असणार आहे. डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोड अंतर्गत जी ज्युनियर लिपिक आहे ज्युनियर क्लर्क या पदासाठीची टायपिंग टेस्ट आहे यासाठीचं वेळापत्रक असणार आहे. तर यामध्ये पाहू शकता काही शंका असल्यास चंद्रपूर जिल्ह्यासाठीचा हेल्पलाईन नंबर आहे यावर संपर्क केला जाऊ शकतो. तर अशा पद्धतीने पाहू शकता प्रत्येक जिल्हानिहाय जे पहिलं वेळापत्रक आहे 16 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2024 पर्यंत तुम्हाला जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट करायचे आहेत. ॲप्लिकेशन अर्ज आहे त्याचबरोबर ॲडमिट कार्ड आहे ते सबमिट करायचं आहे. यानंतर मात्र जे पुढचं वेळापत्रक आहे यामध्ये थोडे चेंजेस बदलाव असणार आहेत. यासाठी तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अर्ज केलेला आहात त्या जिल्हानिहाय तुम्हाला तुमचं वेळापत्रक चेक करणं आवश्यक आहे. त्यानुसार पात्र उमेदवारांना वेळापत्रकानुसार जे आहे पुढच्या प्रोसेससाठी हजर राहायचं आहे. त्या जिल्ह्याची जी वेबसाईट आहे जिल्हा आणि सत्र न्यायालयाची वेबसाईट यावरचे डिटेल्स जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. वेळापत्रकाबाबतची माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. ते वेळापत्रक चेक करून त्या पद्धतीने जे उमेदवार आहेत पात्र उमेदवार हजर राहू शकतात. या संदर्भात पुढच्या ज्या काही महत्त्वाच्या अपडेट्स असतील त्या मिळवण्याकरता आमच्या नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.